मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्याच मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे बर्थडे स्टॅटस एडिटिंग ट्युटोरियल. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की बर्थडे स्टॅटस तुम्ही कशावरही स्टॅटस क्रिएट करू शकता अलाइट मोशनमधून. जर मित्रांनो तुम्हाला बर्थडे स्टॅटस बनवायचा असेल तर मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. आणि मित्रांनो ह्या व्हिडिओचा प्रीमियम तुम्हाला काही सेकंदामध्येच पाहायला मिळेल. तर मित्रांनो स्किप करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला तशा प्रकारे जो तुम्ही प्रीमियममध्ये पाहिला तशा प्रकारे स्टॅटस क्रिएट करू शकता. आणि मित्रांनो जर तुम्ही फक्त आपले मटेरियल डाउनलोड करून जर अलाइट मोशनमध्ये जाऊन जर तशाप्रकारे स्टॅटस क्रिएट करावा लागला तर मित्रांनो कदाचित तुमचा हा व्हिडिओ आहे ना क्रिएट होऊ शकणार नाही. कारण की मित्रांनो मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये खूप काय वेगळं सांगितलं आहे. जे आपले प्रत्येक व्हिडिओ होतात तो मी तुम्हाला सर्व प्रीसेटिंग आणि सोप्या पद्धतीमध्ये सांगतो. तर मित्रांनो हा व्हिडिओमध्ये थोडं वेगळं आहे, त्यामुळे मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. आणि मित्रांनो जर तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम आला स्टॅटस क्रिएट करताना तर मला तुम्ही इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. तिथं तुम्हाला रिप्लाय देऊन तुमचा जो पण प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह केला जाईल. आणि मित्रांनो जर तुम्हाला मटेरियल कोणताही प्रॉब्लेम आला मटेरियल डाउनलोड करताना तर मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनेलला सोडला आहे व्हिडिओ, मी कालच सोडला आहे. तर तुम्हाला आहे ना कळून जाईल तिथून आपल्या वेबसाईटवरून कशाप्रकारे मटेरियल डाउनलोड करतात. तर मित्रांनो जर तुम्हाला प्रॉब्लेम आला तर तुम्हाला सांगितलं मी तुम्ही मला इंस्टाग्रामला पण मेसेज करू शकता. तर मित्रांनो आपण आता आपल्या आजच्या व्हिडिओच्या टॉपिककडे वळूया. तर मित्रांनो न टाइम वेस्ट करता आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्याआधी हा व्हिडिओचा प्रीमियम पाहून घ्या, त्यानंतर आपण डायरेक्ट मित्रांनो अलाइट मोशनमधून स्टॅटस क्रिएट करण्यासाठी सुरुवात करूया. मित्रांनो तुम्ही आता प्रीमियम पाहिलाच असेल. तर मित्रांनो तशाप्रकारे आपण स्टॅटस क्रिएट करणार आहे लाईट मोशनमधून. तर मित्रांनो तुम्हाला समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. कारण की मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये खरंच खूप वेगळा आहे. जर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नाही पाहिला तर तशाप्रकारे स्टॅटस क्रिएट करू शकणार नाही. तर मित्रांनो आणि आता डायरेक्ट आपण सुरुवात करतोय म्हणजे तर मित्रांनो काय करायचं आहे, तुम्हाला आपल्या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ऑल मटेरियल लिंक. तर मित्रांनो ते न जाता तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला आधी गरज मी व्हिडिओ सुरू करताना सांगितलं आहे. तर मित्रांनो आता काय करायचं आहे, बीटमार्क प्रीसेट लिंक तुम्ही ओपन करून घ्यायचे. बीटमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकाल की ते सर्व आपण दिलेले आहे. तुम्हाला इथे थोडं पुढं आल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता की आपण 10 जुलै लिहिलं आहे. तर मित्रांनो मी आजची तारीख टाकली आहे ते तुम्ही बघू शकता वर. तर मित्रांनो जर तुम्हाला बदलायची असेल तर काय करायचे आहे ते तुम्हाला 10 येथे बघू शकता की ते पहिली हे ते लाईन आहे म्हणजे लेअर आहे ही. तर मित्रांनो ह्या लेअरवर क्लिक करायचं आहे, ते एडिट टॅक्समध्ये जायचं आहे आणि इथे जे पण तुमचे असेल तर इथे 11 टाकूया. आणि हीच मित्रांनो कॉपी करायची. इथून कॉपी केल्यानंतर मित्रांनो इथून बॅक करायची. जे पण इथे तुम्हाला 10 दिसत आहे इथे तुम्ही बघू शकाल की इथे 4 लेअर आहेत. त्या मित्रांनो 4ही लेअरला आहे ना तुम्हाला इथे 11 टाकायचं आहे. तर मित्रांनो मी कसं टाकायचं ते सांगतो. तर मित्रांनो हे आपण पहिल्याला दिलं तर दुसऱ्यावर क्लिक करायचं, परत एडिट टॅक्समध्ये जाऊन ह्याच्यावर क्लिक करायचं, परत पेस्ट करतो इथं आपण 11. तर मित्रांनो मी टाईप करून का नाही सांगत की कारण की खूप टाईम जाईल आपला. तर मित्रांनो आता हे झाल्यानंतर तुम्हाला इथे थोडं समजून घ्यायचं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे तुमचे बर्थडेची डेट टाकू शकता. तर मित्रांनो हे 2 लेअर झाली. तर मित्रांनो परत पुढे आल्यानंतर तुम्हाला इथे 2 लेअर मिळून जातील. इथे 10 आलेले आहेत, इथे आपल्या 11 टाकायचं आहे. जर मित्रांनो आहे ना तुम्ही हा व्हिडिओ आहे ना 11 तारखेला बघत असाल त्याच्यावर मित्रांनो मी इथे 11 टाकतोय आता परत चेंज करून तुम्हाला समजून सांगण्यासाठी मित्रांनो. तर इथे बघू शकाल की आपण 11 टाकला आहे, इथे तुम्ही बघू शकाल की डेट पण बदलली आहे. तर मित्रांनो आता सेम टू सेम काय करायचं आहे, जर तुम्ही आता लय उशिराने व्हिडिओ बघत असाल म्हणजे 1-2 महिन्यानंतर तर मित्रांनो आता इथे जुलै लिहिले तिथे तुम्हाला जाऊन येते तुमच्या जो पण महिना असेल म्हणजे असेल जानेवारी फेब्रुवारी तर आता ते गेले तर नवीन आलेले जुलैच्या पुढचा पण महिना टाकू शकता येते तुम्ही. तर मित्रांनो इथे तुम्हाला परत त्याच लेअरवर क्लिक करायचं, जसं आपण येते 10चं 11 केलं तसंच येते पण जुलैचं आहे ना जे पण पुढचा महिना असेल ते तुम्ही टाकू शकता. तर मित्रांनो हे ते 4 लेअर आहेत ते तुम्ही टाकायचे आहेत. तर मित्रांनो मी काय टाकत नाही. तर तुम्हाला आता हे पहिल्यांदा सांगितलं ते समजलंच असेल. त्यानंतर मित्रांनो इथे पुढे आल्यानंतर तुम्हाला इथे काय बर्थडेचं हॅपी बर्थडे लिहिलं आहे, ते तर काही म्हणजे विषयच नाही की खोडायचा विडायचा काय त्याचा विषय नाही. तर मित्रांनो आणि काय करायचं आता तुम्ही हे टाकल्यानंतर जर मित्रांनो आता तुम्हाला काय हे म्हणजे मी फोंट वापरले वेगळं तर इथे बघू शकाल की वर. तर मित्रांनो इथे तुमच्याकडे हे फोंट नसलं तर मित्रांनो काय करायचं, या फोंटवर क्लिक करायचं, ऑल फोंटमध्ये जाऊन जे पण तुमच्याकडचं दुसरं फोंट आहे फोंट
तर मित्रांनो ते घ्यायचं आहे. तर मित्रांनो हे ते आपण वेगळं घेऊया. तर मित्रांनो हे घेतल्यानंतर काय करायचं, आता पहिल्याला आपण लावलं तर मित्रांनो परत दुसऱ्या लेअरवर क्लिक करायचं आहे आणि तेच जे आपण पहिल्याला लावलं तेच करायचं आहे. म्हणजे सेम टू सेम चारही जे हे ते 4 लेअर आहेत आणि जे आपण 11ला टाकले सेम तेच फॉन्ट आपल्या हे ते एका म्हणजे त्याच टाईपला ॲड करायचं. म्हणजे 11 आपण तारीख लिहिली त्यालाच हे 4 एकच फॉन्ट द्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे म्हणजे तुमचं क्रिएट होऊन जाईल. तर इथे बघू शकाल की सेम टू सेम परफेक्ट मिळून जाईल. तर मित्रांनो हे ते आणि जुलेला पण तुम्ही ना वेगळं फॉन्ट चेंज करू शकता. ह्याच्यावर क्लिक करायचे टॅक्समध्ये फॉन्टमध्ये जाऊन यातून वेगळं फॉन्ट टाकायचं आहे जसं मी करत आहे तसं. मित्रांनो 4 लेअरला एकच फॉन्ट टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला समजून जाईल म्हणजे ना जे पण अक्षर आहे ते परफेक्ट मिळून जाईल. तर मित्रांनो ते तुम्ही बघू शकाल की आपण इथे फॉन्ट म्हणजे ह्या 2 लेअरला टाकले तर ते झाले आहे. त्यानंतर मित्रांनो इथे 2 लेअरला नाही टाकलं फॉन्ट तर मित्रांनो ते तुम्ही बघू शकाल की आपलं हे तर चुकलं आहे. तर मित्रांनो असं असं आहे ना होऊ नाही म्हणून तुम्हाला आहे ना सर्व 4 लेअरला एकच फॉन्ट यूज करायचा आहे. तर मित्रांनो हे झालं तुमच्या बर्थडे डेटचं आणि मित्रांनो हे ते पण तुम्हाला 4 एकच फॉन्ट 4 लेअरला लावायचा आहे. आता तुम्हाला सांगितलं मागं फक्त एडिट टॅक्समध्ये जाऊन ह्या फॉन्टच्या ऑप्शनवर क्लिक करून येथे तुम्हाला आहे ना फॉन्ट सिलेक्ट करायचे जे पण आहेत ते. तर मित्रांनो मी काय सिलेक्ट करत नाही आहे आणि मित्रांनो आता हे झाल्यानंतर तुम्हाला बर्थडे डेट पण सांगितली आणि येथे तुम्हाला आहे ना तुमचे म्हणजे जे पण महिना असेल ते तुम्ही टाकू शकता. तर मित्रांनो हे तुम्हाला समजलं असेल आता कसं काय करायचं ते. तर मित्रांनो हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता इथून आपलं संपत आहे. तर मित्रांनो थोडं पुढं आल्यानंतर मित्रांनो ते तुम्हाला बीड दिसत आहे. येथे तुम्हाला सर्व फोटो ॲड करून घ्यायचे आहेत आणि ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला येते ना एक PNG मिळून जाईल. ते तुम्हाला ऑल मटेरियलमध्येच असेल. तर मित्रांनो ते तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो इथे मी सर्व फोटो ॲड करून घेतो. मित्रांनो इथे बघू शकाल की आपले ना म्हणजे पहिले जे होतं 10 जुलै आपण तेच टाकले आहे. ते तुम्ही बघू शकाल की आपलं हॅपी बर्थडे होतं तसं टाकलं आहे आणि इथे तुम्हाला आहे ना तुमचे स्वतःचे फोटो टाकायचे आहेत. तर मित्रांनो इथे बघू शकाल की तुम्हाला थोडं लहान करून दाखवते. तर इथे अशा प्रकारे फोटो ॲड करायचे जे पण असतील तुमचे 10-15 फोटो मित्राचे. आता तुम्ही मित्राचा बनवणार आहे म्हणजे मित्राचे ॲड करायचे आहेत आणि मित्रांनो हे PNG तुम्हाला आपल्या ऑल मटेरियलमध्ये मिळून जाईल. फक्त ॲडजस्ट करण्यासाठी मित्रांनो काय करायचं मूव टर्म्सच्या ऑप्शनमध्ये जाऊन ह्या 3 नंबरच्या ऑप्शनला जाऊन लहान मोठं करू शकता. वरच्या ऑप्शनला जे ते ठेवायचं ते ठेवू शकता. कडला आहे ते मध्ये पण ठेवू शकता. तर मित्रांनो हे झालं तुम्हाला आता समजलं हे कसं ॲड करायचं आणि हे ब्लॅक बॉर्डर तर आता सर्वांकडेच असेल. तर मित्रांनो प्रत्येक ह्या जे आपण व्हिडिओमध्ये देतो तर मित्रांनो ह्यामध्ये मटेरियलमध्ये पण असेल. फक्त काय करायचं ॲड करण्यासाठी आपल्या इथे तुम्हाला एकदा सांगतो ह्या प्लस चिन्हावर क्लिक करायचं. इमेज अँड व्ह्यूमध्ये जाऊन मित्रांनो जे पण तुमचे येथे फोटो असतील ते तुम्ही अशा प्रकारे ॲड करायचा. फक्त मी तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो हा फोटो आपण तुम्ही अशा प्रकारे ॲड केल्यानंतर मित्रांनो सिम्पली 3 डॉटवर क्लिक करायचा ऑप्शन आहे. त्याच्या एकदा दाबल्यानंतर मित्रांनो फुल स्क्रीन होऊन जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमचे फोटो आणि येथे जे आपण PNG यूज केले ते तुम्ही ॲड करू शकता. तर मित्रांनो हे तुम्हाला समजलं असेल. तर आता काय करायचं आहे आपल्याला त्या ह्या सर्व फोटोंना आपल्या सेक इफेक्ट देऊन घ्यायचा आहे. तर मित्रांनो काय करायचं आता सेक इफेक्ट तुम्हाला आहे ना आपल्या वेबसाईटवर मिळून जाईल. तर ती तुम्ही इम्पोर्ट करून घ्यायचे सेक इफेक्ट प्रिसेट लिंक इथून बॅक करायचं आहे आणि इथे तुम्ही बघू शकाल की आता अशा प्रकारे आपला सेक इफेक्ट आहे. तर मित्रांनो ह्या सिम्पली ह्या लेअरवर फोटोवर क्लिक करायचे आणि इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट ऑप्शन एकदा क्लिक करायचे त्याच्यावर इथून कॉपी इफेक्ट झाल्यानंतर तर मित्रांनो जो पण तुम्ही आता प्रोजेक्ट क्रिएट करत होता तर येथे यायचं आहे जेथून तुम्ही फोटो ॲड केले ते आणि येथे आल्यानंतर मित्रांनो जे पण आपण आता इफेक्ट कॉपी केले आहे ते यायचं आहे. पहिल्या फोटोवर क्लिक करायचं इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचे. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या फोटोला अशा प्रकारे इफेक्ट येऊन जाईल. तर मित्रांनो ते सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे जसं मी सांगत आहे तसं. येथे फक्त फोटोवर क्लिक करायचं इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचे. तर मित्रांनो मी सर्व फोटोला ॲड करून घेतो. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला पुढची प्रोसेस सांगतो. मित्रांनो ते बघू शकाल की आपण सर्व फोटोला ॲड करून घेतले आहेत हा इफेक्ट. तर मित्रांनो असे तुम्हाला पेस्ट करायचे जसे तुम्हाला अगोदर सांगितलं तसं. तर मित्रांनो ते तुम्ही बघू शकाल की आपले परफेक्ट इफेक्ट बसलेले आहेत बीटनुसार. तर मित्रांनो हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे पहिलं ऑप्शन लिहायचं आहे. तर मित्रांनो हे तुम्हाला सांगितलं पहिलं एन्जॉय कसं बदलायचं आहे ते. तर मित्रांनो ते आल्यानंतर आपल्याला सिम्पली प्लस चिन्हावर क्लिक करायचं आहे. इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन मित्रांनो ऑल करून तुम्हाला एक इफेक्ट देईल मित्रांनो तो तुम्ही येथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो त्याची लिंक तुम्हाला आपल्या ऑल मटेरियलमध्येच मिळून जाईल. तर तो असेल तर अशा प्रकारे ॲड केल्यानंतर मित्रांनो सिम्पली 3 डॉटवर क्लिक करायचं फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जाऊन लाईटमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो शेवटला यायचं आहे आणि इथून आपला हा इफेक्ट कमी पडत आहे. तर मित्रांनो ह्याच इफेक्टवर क्लिक करायचं ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं कॉपी लेअर करायची. परत त्याच ऑप्शनवर क्लिक करून पेस्ट लेअर करायची
म्हणजे इथून आपला हा व्हिडिओ संपत आहे ते त्याच्याने इथून हा इफेक्ट कट करून टाकायचा अशा प्रकारे आहे. तर मित्रांनो हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, परत प्लस चिन्हावर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन मित्रांनो ऑल करून मित्रांनो मी तुम्हाला दुसरा एक इफेक्ट देईल, त्याचे पण तुम्हाला मटेरियलमध्येच तो इफेक्ट मिळून जाईल. तर मित्रांनो हा इफेक्ट ॲड करून घेतल्यानंतर तुम्ही येथे बघू शकाल की सिम्पली 3 डॉटवर क्लिक करायचं आहे, फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे, ब्लँडिंग ऑप्शनमध्ये जाऊन लाईटमध्ये जायचं आहे आणि स्क्रीन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो इथे जी पहिला लाईन आहे ती आपल्याला इथे फार कमी करायची, आपल्याला 40पर्यंत ठेवायची. तर मित्रांनो येणार लय ती म्हणजे आपलं जे पण आहे ते जे आपली डेट आहे ते इथे दिसत नाही, त्याच्यावर मित्रांनो इथे आपण कमी केले आहे. ही जी आपली ते आता इफेक्ट ॲड केला तो, तर परत मित्रांनो त्याच्यावर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो इथे थोडं कमी पडतं आहे, त्याच्यावर काही इतका फरक नाही आहे. तर जर मित्रांनो लावायचं असेल तर आपण हा इफेक्ट जसा पेस्ट केला ते तुम्ही इथे पण पेस्ट करायचा आहे. तर मित्रांनो हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अजून एक इफेक्ट देईल. तर मित्रांनो तुम्हाला आहे ना त्या ऑल मटेरियलमध्ये झिप फाईलमध्ये 3 इफेक्ट असतील ते तुम्ही इथे ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो परत एक इफेक्ट तुम्हाला मी ॲड करून दाखवतो. तर मित्रांनो हा इफेक्ट तुम्ही ॲड केल्यानंतर सिम्पली 3 डॉटवर क्लिक करायचं आहे, फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे, ब्लँडिंग ऑप्शनमध्ये जाऊन लाईटमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्या जेथून आपला हा व्हिडिओ संपत आहे ते यायचं आहे. कुठे गेले आपले फोटो. तर मित्रांनो ते आल्यानंतर आपला हा इफेक्टवर क्लिक करून इथून कट करून टाकायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो ते बघू शकाल की आपला हा इफेक्ट परफेक्ट बसलेला आहे. तर मित्रांनो हा इफेक्ट परफेक्ट बसल्यानंतर आपल्या हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी काय करायचं, आता थोडं आपल्या इथे लॅग झालं, कारण की मित्रांनो खूप आपण इफेक्ट ॲड केले आणि लेअर आहेत ते खूप झालेले आहेत. तर मित्रांनो जर तुमचा लॅग झाला तर मित्रांनो तुम्हाला एक म्हणजे पहिल्यांदा होम स्क्रीनवर गेल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन मिळतो, तिथून तुम्ही थोडा म्हणजे लॅग कमी करू शकता. तर मित्रांनो आपला हा व्हिडिओ इथपर्यंत झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी तर मित्रांनो हा सिम्पलेस्ट सेटिंगच्याकडे ऑप्शन त्याच्यावर एकदा क्लिक करायचं आहे, तर व्हिडिओचं ऑप्शन सिलेक्ट करून इथून एक्सपोर्ट करायचं आहे. तर मित्रांनो ते तुम्ही बघू शकाल की हा आपली जी लाईन आहे ती संपूर्ण गेल्यानंतर तुम्हाला गॅलरीमध्ये सेव्हचं ऑप्शन येईल, तिथून तुम्ही हा व्हिडिओ सेव्ह करू शकता. तर मित्रांनो आपला हा व्हिडिओ इथपर्यंत होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटे पण दाबायला विसरू नका. तर मित्रांनो भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोरसक बाय बाय, जय महाराष्ट्र, थँक्स फॉर वॉचिंग.